तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आसान भाषा मी या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण जनरेशन ऑफ थ्री फेज व्होल्टेज हा टॉपिक पाहणार आहे की थ्री फेज सिस्टम आपण कशी जनरेट करतो. आतापर्यंत आपल्याला माहित होतं आपण सिंगल फेज सिस्टम शिकलो. आता थ्री फेज सिस्टमचं जनरेशन कसं केलं जातं हे आपण पाहणार आहे. ठीक आहे. तर थ्री फेज व्होल्टेजेस, ठीक आहे, जनरेशन त्याचं कसं करतो हे आपण पाहणार आहे. तर थ्री फेज व्होल्टेज म्हणजे यामध्ये तीन वेगवेगळे व्होल्टेजेस असतात. ठीक आहे, तीन व्होल्टेजेस असतात और तीन EMF असतात. त्यांची सर्वांची फ्रिक्वेन्सी सेम असते. हे जे पॉईंट लिहिलेत नाही मी, एक पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहे. हा या पॉईंटमधून मी तुम्हाला एक्सप्लेन करतो कसं. आपल्याला थ्री फेज व्होल्टेज जनरेट करायचे. आता एक लक्षात घ्या, जनरेट करण्यासाठी आपल्याला काय लागतो, जनरेटर लागतो नेहमी. तर थ्री फेज व्होल्टेज जनरेट करण्यासाठी आपल्याला एक AC जनरेटर लागणार आहे की जो हे व्होल्टेज जनरेट करेल. त्या जनरेटरमध्ये नक्की काय असतं की तीन वाइंडिंग्स असतात. ठीक आहे, काय असतात, तीन वाइंडिंग्स असतात. इथं हा पॉईंट आहे बघा. हा थ्री फेज व्होल्टेजेस प्रोड्यूस करण्यासाठी आपल्याला एक AC थ्री फेज जनरेटर लागतो. त्या AC जनरेटरमध्ये काय असतं, या तीन वाइंडिंग्स असतात. म्हणजे मी आता दाखवतो, ही एक वाइंडिंग आहे, ही सेकंड वाइंडिंग आहे आणि ही थर्ड वाइंडिंग आहे. ठीक आहे, या तीन वाइंडिंग असतात या AC जनरेटरमध्ये. तर वाइंडिंग म्हणजे नक्की काय असतात, कॉईल असतात कॉपरच्या. ठीक आहे, तर त्या इलेक्ट्रिकली म्हणजे त्या तीन वाइंडिंगमध्ये इलेक्ट्रिकल अँगल किती असतो, 120 डिग्रीचा असतो. या तीन वाइंडिंगमध्ये काय असतो, हा टॉपिक जरा टफ आहे बरं का, समजून घ्यायला, व्यवस्थित समजून घ्या. या तीन वाइंडिंग असतात. AC जनरेटर जो असतो, जनरेटर नक्की काय करतो की जनरेट करतो, व्होल्टेज जनरेट करण्याचं काम करणार आहे तो. हे तर बरोबर, एवढं तरी समजलं. मग आता या AC जनरेटरचं जे कन्स्ट्रक्शन असतं, ते कन्स्ट्रक्शनच असं त्यांनी डिझाईन केलेलं असतं की तो बरोबर एक थ्री फेज AC जनरेट करेल. मग ते कसं असतं ते तुम्हाला सांगतो शॉर्टमध्ये. तर यामध्ये काय असतं की तीन वाइंडिंग असतात. त्या तीन वाइंडिंग ज्या असतात त्या 120 डिग्रीने अपार्ट केलेले असतात इलेक्ट्रिकली. मेकॅनिकली नाही. मेकॅनिकल 120 डिग्री म्हणजे काय, ही एक वाइंडिंग अशी आहे तर सेकंड वाइंडिंग अशी तिरकी असणार 120 डिग्रीचा अँगल घेऊन. आणि फिजिकली सुद्धा तशी असणार, पण तसं नसतं. फिजिकली या वाइंडिंग क्लोज असतात एकमेकाला, पण त्यांच्यामध्ये इलेक्ट्रिकल जो अँगल असतो तो 120 डिग्रीचा असतो. ठीक आहे, मग काय होतं, या वाइंडिंग ज्या आपण प्लेस केलेल्या असतात, जेव्हा मॅग्नेटिक फील्ड असते आपली, जसं आपण शिकलो मॅग्नेटिक फील्ड म्हणजे प्रोड्यूस होते फेरोमॅग्नेटिक मटेरियलमुळे. तर त्या मॅग्नेटिक फील्ड जी रोटेटिंग असते ना, ती जेव्हा या कंडक्टरला कट करते. ठीक आहे, जेव्हा मॅग्नेटिक फील्ड आणि कंडक्टर एकमेकाला लिंक करतात तेव्हा यामध्ये EMF इंड्यूस्ड होतो. या तीन वाइंडिंग आहेत, या तीन वाइंडिंगला जेव्हा मॅग्नेटिक फील्ड कट करते, ठीक आहे, किंवा आपला जो मॅग्नेटिक फ्लक्स आहे ना, तो जेव्हा या तीन वाइंडिंगला लिंक करतो म्हणजे असं कट करतो असा. ठीक आहे, जेव्हा कट करतो तेव्हा यामध्ये काय होतं, EMF इंड्यूस्ड होतो. काय इंड्यूस्ड होतो, EMF. तर हे आता या वाइंडिंगमध्ये एक EMF इंड्यूस झाला, याच्यात एक EMF इंड्यूस झाला, यात एक EMF इंड्यूस झाला. हे तिन्ही जे व्होल्टेजेस असतात ना, या EMF इंड्यूस झाल्यानंतर काय होतं, म्हणजे जे ती फील्ड असते, फील्ड जेव्हा याला कट करते, याला कट करते, याला कट करते, या तिन्ही वाइंडिंगला कट केलं त्या फील्डने. मग या फील्ड जेव्हा याला लिंक करणार नाही या तिन्ही वाइंडिंगला, तेव्हा काय होतं, या तिन्ही वाइंडिंगमध्ये व्होल्टेज तयार होतं, वेगवेगळं व्होल्टेज. या वाइंडिंगचं व्होल्टेज वेगळं, या वाइंडिंगचं व्होल्टेज वेगळं, या वाइंडिंगचं व्होल्टेज वेगळं. हे तर आलं लक्षात. जेव्हा मॅग्नेटिक फील्ड या तिन्ही वाइंडिंगला लिंक करते किंवा कट करते, तेव्हा प्रत्येक वाइंडिंगमध्ये व्होल्टेज तयार होतं. ह्याचं व्होल्टेज V1, याचं व्होल्टेज V2, याचं व्होल्टेज V3. तर हे तिन्ही व्होल्टेज सेम असतात. हे तिन्ही व्होल्टेज काय असतात, इक्वल असतात, व्होल्टेज असतात. V1 इज इक्वल्स टू V2 इज इक्वल्स टू V3. आणि याची फ्रिक्वेन्सी पण सेम असते, F. ठीक आहे, जेवढी फ्रिक्वेन्सी आहे ती सेम फ्रिक्वेन्सी असते प्रत्येकाची. परंतु काय होतं, जसं मी तुम्हाला सांगितलं, या तिन्ही वाइंडिंग आपण काय आहेत, मेकॅनिकली तर या जवळ आहेत, पण या तिघांमध्ये इलेक्ट्रिकल अँगल किती आहे, 120 डिग्रीचा. त्यामुळे हे जे व्होल्टेज तयार होतं ना, हे तिन्ही व्होल्टेज जरी इक्वल असले तरी या तिघांमध्ये 120 डिग्रीचा अँगल असतो. कारण की या इलेक्ट्रिकल 120 डिग्रीने डिस्प्लेस अपार्ट केलेले आहेत, म्हणजे एकमेकांपासून 120 डिग्रीचा अँगल ठेवलाय. त्यामुळे जे व्होल्टेज तयार होणार आहे ते इक्वल जरी असलं तरी त्या तिन्ही व्होल्टेजमध्ये फेज डिफरन्स असणार आहे 120 डिग्रीचा. आता फेज डिफरन्स कसा असतो मी तुम्हाला लास्टली ह्याच्यात सांगितलेलं, AC मध्ये आपण फेज डिफरन्स कसा घेतो. मग त्यामुळं ज्यावेळी मॅग्नेटिक फील्ड या तिन्ही वाइंडिंगला लिंक करते आणि जे व्होल्टेज तयार होतं त्या तिघांमध्ये जनरेट होतं, तर ते व्होल्टेज हे असं दिसतं आपल्याला. ठीक आहे, त्याची फेजर डायग्राम जर काढली तर ही अशी असते, इथं व्होल्टेज आहे. ठीक आहे, आता हे तुम्हाला समजायला कॉम्प्लिकेटेड जात असेल तर मी तुम्हाला बेसिक सांगतो. आपण काय अज्युम करूयात, ही पहिली फेज आहे R, ही दुसरी फेज आहे Y,
आणि ही तिसरी फेज आहे बी. ठीक आहे, तर पहिल्यांदा या आर फेजमध्ये व्होल्टेज इंड्यूस झालं V1, तर ते तुम्हाला इथनं दाखवतो. आता हे आर फेजला मी वेगळ्या हे दाखवलंय, तर हा आर फेज आहे. या आर फेजचं व्होल्टेज असं तयार झालं इथं, हे व्होल्टेज असं तयार झालं. दुसरं काही वाय फेज आहे. वाय फेजचं व्होल्टेज आता इथं बघा, हे 120 डिग्री पासून चालू झालं इकडून असं, आणि बी फेजचं व्होल्टेज त्याच्यानंतर 120 डिग्रीने चालू जाणार. म्हणजे तिघांमध्ये फेज शिफ्ट राहते 120ची. ही डायग्राम बघा, या डायग्राम मधून तुम्हाला मोस्टली कॉन्सेप्ट क्लिअर होईल. ठीक आहे, या 3 फेज आहेत बरोबर का, ही फेज, ही एक फेज आणि ही एक फेज. ठीक आहे, या 3 फेज आहेत वेगवेगळ्या. आता काय होतंय, या आर फेज मध्ये पहिल्यांदा व्होल्टेज इंड्यूस होतंय. ही आर फेज आहे, ह्याला मी VR म्हणतो, ह्याला VY म्हणतो आणि ह्याला VB म्हणतो. तिघांमध्ये अँगल किती आहे, 120 डिग्रीचा फेज शिफ्ट आहे. बरोबर. आता या पहिल्यांदा आपण काय झूम केलं की पहिल्यांदा आर फेजला EMF आपला जी फील्ड आहे ती लिंक झाली आर फेजला. मग आर फेजमध्ये व्होल्टेज इंड्यूस झालं पहिल्यांदा. मग ते आर फेजमध्ये व्होल्टेज, आता ही आर फेज ही ओनली एक फेज आहे ना, त्याच्यामुळे सिंगल फेज व्होल्टेज तयार झालं आर फेजमध्ये. तर हे मी असं दाखवले 0 पासून, म्हणजे पहिल्यांदा एकदम स्टार्टिंगलाच लिंक झालं. इथं काय असतो आपला 0 असतो ना, मग इनिशियल मोमेंटला आरला ती फील्ड लिंक झाली, त्यामुळे आर मध्ये व्होल्टेज तयार झालं. मग ते व्होल्टेज कसं काढलं मी, असं सिंगल फेज. हे एक असं बेसिक आर मधलं व्होल्टेज काढलं. आता हे लक्षात घ्या, आर मधलं व्होल्टेज 0 पासून इन्क्रीज होतंय आणि मॅक्सिमम व्हॅल्यूला जातं 90 डिग्रीला. 90 डिग्रीला मॅक्सिमम व्हॅल्यूला जातं. तिथून पुन्हा खाली खाली येतं ॲट पाई, म्हणजे 180 डिग्रीला ते 0 येतं. पुन्हा निगेटिव्ह मध्ये मॅक्सिमम व्हॅल्यूला जातं 270ला, आणि पुन्हा इथं 0 येतं 360ला. पुन्हा इन्क्रीज होतं, सेम डायग्राम वेव्ह फॉर्म आपली रिपीट होते. हे आर फेजचं व्होल्टेज असं तयार झालं. ठीक आहे, आता काय होतंय, आपण तीन वाइंडिंग मध्ये अँगल किती, 120 डिग्री इलेक्ट्रिकल अँगल आहे. बरोबर. आता काय होणार आहे, जशी फील्ड याला लिंक झाली तशी याला सुद्धा लिंक झाली आणि या वाइंडिंगला सुद्धा लिंक झाली. पण या वाइंडिंगचं व्होल्टेज जे तयार होतं ना, ते 120 डिग्री नंतर तयार होतं, कारण की या तिघांमध्ये 120चा अँगल आहे. ठीक आहे, या आणि यामध्ये 120चा, या आणि यामध्ये पुन्हा 120चा. त्यामुळे काय होतं, या वाय फेजमध्ये जे व्होल्टेज इंड्यूस्ड होतं ते 120 डिग्री फेज शिफ्टने तयार होतं. म्हणजे सेम व्होल्टेज इथं बघा, इथं जर इथून तयार झालं तर इथं 90 डिग्री आहे, इथं 180 डिग्री. आता या 90 आणि 180 इथं 120 डिग्री येतं सपोज. म्हणून मी हे प्रोजेक्शन इथं खाली घेतले. वाय फेजचं व्होल्टेज इथून चालू झालं. ठीक आहे, म्हणजे वाय फेजमध्ये पण व्होल्टेज तयार होतं, पण त्यामध्ये 120 डिग्रीचा फेज शिफ्ट होते. एवढं गॅप पडते 120 डिग्रीचा. आलं लक्षात. म्हणून हे वाय फेजचं व्होल्टेज 120 डिग्रीने आलं. हे समजलं तुम्हाला. नाव आता अगेन आपली जी फ्लक्स आहे, जी फील्ड आहे मॅग्नेटिक फील्ड, ती बी फेजला पण लिंक झाली. बरोबर. त्यामुळे बी फेजमध्ये सुद्धा व्होल्टेज तयार होणार आहे. मग यामध्ये व्होल्टेज जर 0ला आलं, 0 डिग्रीला तयार झालं, यामध्ये व्होल्टेज किती, 120 डिग्रीचा गॅप ठेवून म्हणजे 120 डिग्रीला तयार झालं. आता यामध्ये कितीला चालू होईल, 120 अधिक 120 म्हणजे 240 डिग्रीला चालू झालं. मग आता इथं तुम्ही बघू शकता, ही आपली नॉर्मल हे टाइम लाईन आहे, डिग्रीची लाईन आहे. इथं 180 आहे. आता आपले 240ला चालू होतं, इथं 180 आहे, इथं 270 आहे. तर 240 इथं कुठंतरी असेल. बरोबर. इथं 180, इथं 270, तर इथं आसपास कुठेतरी असेल. म्हणून इथं मी प्रोजेक्शन असे खाली वडले, इथं आला 240. मग मी इथून 240 पासून मी बी फेजचं व्होल्टेज माझं चालू झालं. मग हे व्होल्टेज असं कम्प्लीट करते इथं. मग आता यामध्ये इम्पॉर्टंट पॉईंट काय की, आता हे तुम्हाला डायग्राम ड्रॉ करायला तर कधी विचारणार नाहीत. बरोबर. तुम्हाला यावरची बेसिक MCQs कशी विचारतात की, आर फेज 0 कधी येते, 180ला 360ला. आर फेज मॅक्सिमम कधी जाते, 90ला. सिमिलरली वाय फेज 0 कधी आहे, 120ला 300ला. आता यामध्ये काय करायचं, यामध्ये आणि यामध्ये 180 डिग्रीचं हे असतं. बरोबर. 180 डिग्री यामध्ये डिफरन्स आहे. अगेन यामध्ये 180 डिग्री असणार आहे. मग 380 आणि 180 किती आलं, 480. 480 म्हणजे अगेन किती, 360, म्हणजे 480 वजा 360 म्हणजे अगेन 120 डिग्री. ठीक आहे, हे असं पुढे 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 वेव्हफॉर्म फ्लो होत जाते. मग हे विचारतात याचा 0 पॉईंट कुठं, 120ला, अगेन 300 डिग्रीला. वाय फेज मॅक्सिमम व्हॅल्यू कधी अटेंड करते, 210 डिग्रीला इथं. म्हणजे इथून 90 ऍड केले की मॅक्सिमम आली, इथून परत 90 ऍड केली की 0 झाली, पुन्हा 90ला ऍड केल्यानंतर
निगेटिव्ह मॅक्सिमम व्हॅल्यू, पुन्हा 90 ऍड केल्यानंतर 0. आलं लक्षात? म्हणजे इथून इथे 90, इथून इथे 90, म्हणजे ओव्हरऑल किती आलं? 180. सिमिलर इथं बघू शकता 180चा अंतर येते. आलं लक्षात? आता बी फेज कधी आपली चालू होते? 240ला. मग इथं 240 इथे, मग इथून चालू झाली अशी. मग आता बी फेज मॅक्सिमम व्हॅल्यू कधी अटेंड करेल? 240 अधिक 90 केल्यानंतर. 90 म्हणजे 330. मग 330 डिग्रीला ही मॅक्सिमम व्हॅल्यू अटेंड करते. त्याच्यानंतर पुन्हा ती 90 डिग्री ऍड, म्हणजे 420ला अगेन 0, अगेन त्याच्यानंतर निगेटिव्ह मॅक्सिमम, अगेन 0. तर ही अशी बी फेज लेट चालू झाली. मग आता आपण काय करतो मोस्टली, की ही वेवफॉर्म अशी चालू होते ना, तर याचे प्रोजेक्शन इकडे आपण घेतो. याचे प्रोजेक्शन असे घेतल्यानंतर ही वेवफॉर्म अशी येते काहीतरी. आलं लक्षात? हे डॉटेड लाईननी मी तुम्हाला दाखवतो. ही पिरियडिक वेवफॉर्म आहे ना, म्हणजे अशी पुढं फ्लो होत जाते. मग आपण याचे जर आधी प्रोजेक्शन घेतले तर ही अशी वेवफॉर्म येते काहीतरी. आलं लक्षात? आता ही अगेन मी याचं सुद्धा आपण प्रोजेक्शन घेऊयात. याचे प्रोजेक्शन घेतल्यानंतर ही कशी येणार? अशी. आलं? तर आता हे थोडेसे डायग्राम माझे बरोबर नाही आले बरं का, समजून घ्या की कसं होतं, की हे असे डॉटेडनी क्लिअर डॉटेड दाखवतो. हां, हे असं. आणि हे पण इथं जरा पिक पॉईंट झाला याचा, पण हे असं कर्व असतो इथं. हा जसा कर्व आहे ना, तसा कर्व असा असतो. तर आता आपण काय केलं, आता आपण काय करणार, ती मागाची डायग्राम तुम्हाला कन्फ्युजिंग का वाटली असेल? हे असे सिंगल व्होल्टेज तयार झाली. आता ह्याची तिघांची जर मी समेशन केली, हे आर फेज प्लस वाय फेज प्लस बी फेज, या तिघांची जर मी बेरीज केली तर ती तुम्हाला मागाची डायग्राम दिसेल. ठीक आहे. आता आता ही डायग्राम बघा, जर मी तिघांची बेरीज केली तर तुम्हाला ही डायग्राम अशी दिसेल. आता हे तुम्हाला कन्फ्युजिंग नको म्हणून वेगवेगळ्या ह्याच्यात दाखवले. आरचा हा फेज हा वायला ब्लॅक आणि बी फेजला मी ब्ल्यूने दाखवले. ठीक आहे. तर आर फेज बघा, आर फेज कधी 0 पासून चालू होते, 0 टू 180, 180 टू अगेन 360. आलं? वाय फेज कुठून 120 पासून चालू झाली, ही इथे आली म्हणजे 300ला, आणि इथून अशी निगेटिव्ह इथं आली म्हणजे 480 डिग्रीला. बी फेज कुठून चालू झाली? इथून चालू झाली बी फेज. बी फेज अशी इथून इथपर्यंत आली, म्हणजे बी फेज कुठून चालू झाली? 240 डिग्री पासून ते 420 डिग्री, म्हणजे या सगळ्यांमध्ये 180चा अंतर आहे. 0 टू 180 व इथून 180, 120 पासून 180 ऍड केलं तर 300, 240 पासून 180 ऍड केलं की 420, इथून अगेन 180 ऍड करायचं, इथून अगेन 180 ऍड करायचं. हे आपल्याला फेज कशात ते कळतं. आता हे इकडे जे घेतले ना, ते त्याचे प्रोजेक्शन मी मागाशी ओढलेले सांगितले असे. तर ही जनरल असते आपली 3 फेज सिस्टीम. आलं लक्षात? आणि फेज सिक्वेन्स म्हणजे नक्की काय असतो, की फेज सिक्वेन्स म्हणजे कुठला फेज पहिल्यांदा मॅक्सिमम व्हॅल्यू अटेंड करतोय तसा फेज सिक्वेन्स असतो. आता जर आर फेजनी पहिला मॅक्सिमम व्हॅल्यू अटेंड केली तर आर, दुसरा कुठला फेज मॅक्सिमम व्हॅल्यू अटेंड करतोय तर वाय फेज, तिसरा कुठला हे करतोय बी फेज. मग फेज सिक्वेन्स झाला आर वाय बी. आलं लक्षात? जर असं झालं की बी फेजने जर आधी मॅक्सिमम व्हॅल्यू अटेंड केली आणि वाय फेजने नंतर केली तर आर बी वाय असा फेज सिक्वेन्स असणार आहे. म्हणजे फेज सिक्वेन्स म्हणजे काय, की अशी ऑर्डर की त्या ऑर्डरमध्ये तो फेज मॅक्सिमम व्हॅल्यू अटेंड करतोय, त्याला म्हणायचं फेज डिफरन्स. आलं लक्षात? तर फेज डिफरन्स इथं कसं आहे, आर वाय बी. तर जर फेज डिफरन्स आपण चेंज केला तर मोटरचा स्पीड म्हणजे जी डायरेक्शन ऑफ रोटेशन आहे ती चेंज केली जाऊ शकते, फेज डिफरन्स फेज सिक्वेन्स चेंज केला की. तर हे असतं, हे असं आपण जनरेट करतो 3 फेज व्होल्टेज. आलं लक्षात? ही 3 फेज व्होल्टेज म्हणजे ही खूप, म्हणजे ही डायग्राम तुम्हाला ड्रॉ करायला नाही विचारणार, यावरती बेसिक छोटे छोटे न्यूमेरिकल्स विचारतात. ठीक आहे. तर ती आपण न्यूमेरिकल सुद्धा बघणार आहे. पण एवढं जर तुम्हाला समजायला हवं की हे आपण कसं जनरेट करतोय. जनरेटरनी जनरेट करतो 120 डिग्रीचा इलेक्ट्रिकली फेज शिफ्ट असते 3 वाइंडिंगमध्ये, त्यामुळे जे व्होल्टेज जनरेट होतं त्याच्यामध्ये पण 120 डिग्रीची फेज शिफ्ट राहते. मग ती 120 डिग्रीची म्हणजे पहिल्यांदा आर, नंतर वाय आणि नंतर बी, आणि हे त्यांचे रिस्पेक्टिव्ह व्होल्टेजेस. ठीक आहे.